तर काहीच आमचा सेटअप लागलेला आहे. आता आम्ही करणार आहे शूट. तुम्ही बघा आमचं शूट. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि कोकणी सुयोग्या चॅनल वर. इकडे तर आज आहे मंगळवार. हाय कर हाय हाय मंगळवार उपवास आहे. ऑफिसला जायचंय आणि बघू आज काय मंदिरात जायचंय. आम्हाला बघूया आणि भेटूया आज काय विशेष. आणि हा बघा असा त्रास देतो, हा लई त्रास देतो हा शिव. तर भेटूया नंतर. तर मित्रांनो, ऑफिसवर ना आलोय घरी कधीच, पण मम्मीचा लुक दाखवू का तुम्हाला? मम्मीचा लुक दाखवू? कडक लुक आहे. तर आज काय शूट करायचं का आज? तर बघू काहीतरी शूट करू, नाहीतर काय बघ. तर उपवास काय स्पेशल बनवले का? स्पेशल पनीर भुर्जी बनवले. पनीर भुर्जी. हा बघ कपडे बदलतो नुसता. पनीर भुर्जी बनवली आहे. नंतर बघूया आपण भावांनी आपल्या काय शूट वगैरे करायचं का बघूया आणि मग शूट करूया. तू लुक चेंज कर ना. भारी घाबरलो थंबनेल ठेवावं लागेल. मम्मीकडेच बघा आता मग. चला नंतर भेटूया. नंतर भेटूया. पिलो फॉर ते ग्लासामध्ये ना तो सोलून खातो, त्याला काय बोलतात? हा. पी फॉर गावाला काय आपल्या? हा. क्यू फॉर मामीला विचार. क्यू फॉर नाही, मामीला विचार. क्यू फॉर विचार मामीला. क्यू फॉर मामी बोल. क्वीन. आर फॉर पिलो. आर फॉर ऋतुजा. कोण आहे ऋतुजा? मामी बोल. येडे मित्रांनो, उपवासचा वेत आहे. भात पहिला उपवास सोडायला आणि पालक भाजी, पनीरची भुर्जी. कोणी बनवले पनीर भुर्जी? कसला डाळीचा ना. तर मस्त पैकी आता मला अजून डाळ लागते. या डाळ पाहिजे ना. सुका भात कसा खाणार? पनीर भुर्जी बनवली कोणी? आता मी बघणार कशी झाली. थांब. छोलेची भाजी पण एक. बाय. आणि इकडे पापड, केरला पापड आहेत ना, केरलावरून आलेले पापड. चला आता जेवूया आणि बघूया अजून काहीतरी शूट करायला पाहिजे. शूट तर काहीच झालं नाही. जेवतो आणि नंतर. तर मित्रांनो, फायनली शूट करायचं बोलून आता शूट होतं. आणि VIP माणूस म्हणजे चरण, त्याला आम्हाला फोन करून रिक्वेस्ट करून बोलवायला लागले, कारण की आम्हाला शूट साठी कोण भेटलं नाही. जर भेटलं असेल त्याला काय फोन केला नसता. तर आता बघू. माझी ड्रेसिंग बघितलीच असेल, तुम्हाला समजलंच असेल. स्टँड लाव ना बाई. तर माझी ड्रेसिंग समजलीच असेल. इकडे ड्रेसिंग मारले मी आज पण. चड्डीवरती फॉर्मल ड्रेसिंग. हा, याला घ्यायचा नाही बोलतो. सगळे येणार ब्लॉग मध्ये. नंतर काय फायदा? स्टँड तर लावून मी ब्लॉग शूट करणारच. मी थोडी येणार भाई. सगळे दाखवायचं आपण. सगळे इथूनच लावतो स्टँड, तिकडे दिसलेच पाहिजे. तर चरम भाई, थँक्यू आल्याबद्दल. मनपूर्वक तुमचं अभिनंदन. खूप छान. आणि थँक्यू. धन्यवाद. इथेच लावा आपण, इथे कॉर्नरला लावू आणि असं शूट घेऊ मस्तपैकी. आता तुम्ही BTS बघा. BTS आजच्या ब्लॉग मध्ये BTS बघा. इंटरव्ह्यू शूट, परत इंटरव्ह्यू सॉन्ग. चलो बस. याच्यावर आपल्याला कंटेंट बनावं लागते. मजेल सध्या अवेलेबल आहे म्हणून नाही. मजेल पण बाई, मजेल. चला आता इथे स्टँड लावतो. काही जण भेटतो. थांबा. तर काहीच आमचा सेटअप लागलेला आहे. आता आम्ही करणार आहे शूट. तुम्ही बघा आमचं शूट.
बघा कसे लगेच कॅमेरा चालू झाले ऍक्टिव्ह होतात लगेच. भाई पावसा स्पॉटलाइट काय पाहिजे. कसं आहे? फॅन बंद करा, लाईम लाईट. तिकडचा फॅन बंद करा. मामा चड्डी नाही आली पाहिजे भाई, विषय चड्डीचा आहे. मामा अरे असू दे ना. नको बाहेर जा. लॅपटॉप कुठे आहे? अरे लॅपटॉप आणलं ना भाई बाहेर. टेन्शन नको. चांगलं झालं ना. ते घेऊन जा तिकडं. लाईट बंद कर इकडची. काहीच चरण इकडची लाईट विषय बंद लॅपटॉपचा आहे. कर. हा कर नाही येणार. विषय कर लॅपटॉप. एक्सेल ओपन कर. मला काय देतोय भाई? तो पासवर्ड तुझा असेल ना? पासवर्ड बिसवर्ड नाही, आपला लॅपटॉप साधा छोटा करिअरचा लॅपटॉप. अरे इथला लाईट बंद केला ऑफिसचा. की तू विषय हार्ड आहे, तू बंद कर. डायरेक्टर बोलला ना बंद करने का तो कर लेगा. ब्लॅक मध्ये आहे का रे? आई बघितले का तू? फॉर्मल पॅन्ट बघितली का? नवीन आणले नवीन आहे. मार्केट मधून. काय करायचं? कुठून घेऊ शूट ते सांग. तिथून घेऊ शूट. तुला आवडेल तिथून. अरे हे एक बटन background ओपन कर येईल. ना म्हणजे एक्सेल कसं दाखवणार. हा बॅकग्राऊंड येईल म्हणून बोलतोय. असं हा, इथून मग नाही. इकडून घे ना. नाही नाही मी काय बोलतो इकडनं कर. का बोल? आम्ही थोडं इकडेच बसतो. का बोल? ह्याला फक्त इकडं लाईट आहे. हा फक्त ह्याला- ह्यालाच घ्यायचंय. इकडे होतं. आता बिद्दा नाही नाही आणायची माझ्या बाई. बॅक साईड न घे. माझ्या बॅक साईड न घे. हा ठीक आहे. हा. ह्याच्यात एक्सेल दिसणार इकडं नाही असं ना काय इकडेच ते? बसतो. काय ते दिसणार नाही ना ह्याच्यात? एक्सेल हा नाही दिसणार. हा? नाही दिसणार. नाही ते इथं नाही इथं हे कर. थोडा लॅपटॉप हमारा स्लो आहे. हा, बस. थांब कुछ शूट कर रहा है ना मैं शूट नाही नाही, आता ह्याला ओपन करून दिलंय भाई. चल कसं दिसतोय? एक्सेल दाखवायचं आहे. हा एक्सेल दाखव. वाह! अच्छा मग हा पण हे पण दिसणार. आपल्याला नाही दिसत भाई, तू नीट घे. इकडे असं पकड. फॉर्मल फॉर्मल घालू, फॉर्मल घालू, फॉर्मल घालू. तू घाल ना तुला तू ह्याला काय शूट कर तुला घाल. ट्रॅक मध्ये घाल ना. काहीच थांबा, काय बघू नका. हा तू घाल बाई तू घालून शकतो. काहीच मी आता फुल पॅन्ट वर आलोय. पा टेनिम डुडुम. मी तुला बोलणार आहे. हा. तुमच्या रेझ्यूम मध्ये लिहिलंय तुम्हाला एक्सेल येतं. हे काय बरं दाखवा. एक्सेल ना एक काम करा तुम्ही जावा. तुम्हाला कॉल येईल आमच्या ऑफिस कडून. मग ते लावायचं टड्या. कसं समजलं कसं ना? एक्शन सांग रे, मी मस्त करते. हा. मी बोलन तुमच्या रेझ्यूम मध्ये लिहिलंय तुम्हाला एक्सेल येतं. हा हा. एक काम करा हे घ्या दाखवा. हे बघा ना एक्सेल. तू असं रिएक्शन दे ना. ह्याची काय गरज आहे? हे बघ. ह्याची काय गरज आहे? हे बघा. अरे रिएक्शन मध्ये बोलू नको. इकडनं कर ना. इकडनं तो अँगल त्याच्या घ्यायचा म्हणजे फक्त असं करू, हा. काय बोलूच नको. काय बोल रिएक्शन मध्ये असं. ओके असं असं इकडे ओके असं. हे कशाला असं अच्छा. बोलू नको तोंडाने. हे असं हावभाव तसे ठेव. फक्त कर. हा कर बघू. आ हे बघ हे कर असं कर. चल हा पिक्चर मध्ये येणार एक दिवस. पिक्चर हा, येणार, येणार. आमचा हा, पिक्चर, येणार. मूवी नाही हा. बोललो मी, पिक्चर म्हणजे फोटो. हा, फोटो येणार. मध्ये बी पॉझिटिव्ह भाई मॅनिफेस्टेशन. हे. भाई माझा हाफ साईडच घे म्हणजे थोडासाच घे खांदा कान. आणि हे भावाला जास्त घे. भाव पाहिजे तर इकडे हो थोडा. भावाला गरमले होते. तिकडे हो थोडा. भावा आणतो आता पिंक कलरचा नॅपकिन. पिंक कलर. कर तिथं ब्लॉग चालू आहे फटाफट कर. हा सॉरी, असू दे ना, आजचा ब्लॉग जरा कमी आहे. स्टार्ट. बसू बिसू काय घेऊ, काय करू? नाही नाही ओके ठीक आहे. केलंच भाऊ चालू. चालू केलं. हा बसायची ऍक्शन करा सर. चालू केलंस ना रे. हा. तुमच्या रिझ्यूम मध्ये लिहिलंय तुम्हाला एक्सेल येतं. हो हो, एक्सेल येतं मला. हे घ्या दाखवा बरं. एक काम करा तुम्ही जावा. आम्ही तुम्हाला कॉल करून बोलू. बस बस. बघ बघ एकदा. पहिला आधी येते एवढं येतं. इकडे थोडं वर पकडू हा. हा. सांगत नाही काय करतो. अरे दाखवत आहे. काय झालं नंतर भेटू आपण, नंतर लय मोठा ब्लॉग होईल. मी बघितलंच नाही ना ऑलमोस्ट 4 मिनिटं बघितलं झाले. ना कसं येतं. नंतर भेटूया, नंतर पहिलं पॅकअपला, सांगितलं. नंतर पॅकअपला. घाईस अजून शूट चालू आहे. केस बघा. झाले 2 मिनिटं.
चालू आहे. चरण आमचा अँगल घेतोय. चालेल. बघूया आता लास्ट टेक मग लास्ट टेक नंतर भेटू. डोंट सेव्ह कर. आणि मी दिसतच व्हॉट्सअप बिट्सअप लॉगिन हा. मिनिमाइज Login करावं लागतं. नाही बंद कर. तर मग मिनिमाइज केलं मी सगळं. तर मित्रांनो फायनली आमचा शूट झालेला आहे. लॉगआउट मारू. Yes. हा लॉगआउट डायरेक्ट शटडाऊन भाई लॉगआउट बिगआउट बोल मी घाबरलो यार. अरे म्हणजे माझं हे आहे ना या, या. इश्यू आहे म्हणून मला माहित नाही याचं कसं आहे म्हणजे काय सिस्टम आहे तुमचं. इथं जाऊ आणि तिथं जाऊन बघू. विंडोज तर आहे. इथं. तर मित्रांनो शूट झालेलं आहे मस्तपैकी छान प्रकारे झाला. तर रितेश भाऊ एडिट करणार आहे आणि आपल्या चॅनलला उद्या येणार. उद्या येणार. उद्याच येणार ना उद्या काय? येणार. व्हिडिओ. कधी येणार? तू कधी टाकशील तुला आता edit माहिती. करणार ना? अरे मी लॉगआउट का बोललो मी काही आयडी लॉग इन केलंय काय मग मी तेच काहीतरी बोलतोय ना बोललो. बाई. हा, मग नशीब तू आज समजलं. तुला असं तू असं बोलतो का? ह्याच्यात चकित का झालास ते लॉगआउट बोल. हा, तुला ठीक आहे. WhatsApp शटडाऊन असते. अरे व्हॉट्सअपचं हे जरा हे हा ठीक बोल आहे. ते हा तू टाकणार आहेस ना हे एडिट काय मी आता 2 हा मिनिटात मग बस उद्या दुपारी आपल्या चॅनलला येणार आहे त्यामुळे बघायला विसरू नका आणि पाहत राहा आपले डेली ब्लॉग. अरे मी अजून त्याच थॉट मध्ये तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग पण करूया एंड. त्याचं तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट मध्ये सांगा. माझं माइंड आणि अचानक मध्ये चलो. आपला Bye. हा थँक्यू सो मच. तर अचानक मध्ये कंटेंट शूट झालेलं आहे रितेश भाऊमुळे. तर माझ्यामुळे कुठे चरणमुळे झालंय. हा चरणमुळे पण चरण आला एका फोनवर आला भाई पेपर आहेत त्याचे समजून घेऊ शकतो. तर आता एडिट करायला देऊ आणि मी पण चेंज करतो आणि भेटतो उद्या डायरेक्ट. तर आपला शॉर्ट्स येईल तर सबस्क्राईब करा बघण्यासाठी आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.